बनवली आणि खाल्ली असेल, पण कधी झणझणीत सावजी अंडा करी तुमच्यानी घरी बनली आहे का? जर नाही तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी अंडे बॉईल करायला ठेवले आहे. जोपर्यंत माझे अंडे बॉईल होत आहेत तोपर्यंत मी तुम्हाला सावजी मसाल्यांचे काही सिक्रेट इन्ग्रेडियंट्स सांगते. त्यात सर्वात आधी मी घेऊन घेतला लांब चिरलेले कांदे, तांदूळ आहेत, 1 चमचा तांदूळ आहे, त्यांना मी ऑलरेडी भिजवून ठेवलं होतं थोडंसं. सुकं खोबरं आहे, इलायची, तेजपान आहे, खसखस आहे थोडीशी आणि चना डाळ. तर आता आपले जितके ड्राय मसाले आहेत आपल्याला यांना ड्राय रोस्ट करायचं आहे. तर त्यात सर्वात आधी मी हे खोबरं घेऊन घेत आहे एका पॅनमध्ये, त्यानंतर हे जे तांदूळ होते ते आणि हे कांदा. आधी फक्त इतकेच मसाले घेऊन आपल्याला 1 मिनिट यांना असंच ड्राय रोस्ट करावं लागेल. तर फक्त 1च मिनिट भाजल्यावर तुम्ही बघाल की आपले कांदे आणि खोबऱ्याचा रंग जो आहे तो थोडासा लालसर झाला आहे. आता इथे आपल्याला ही जी चना डाळ घेतली होती मी हे टाकून द्यायची आहे आणि त्यासोबतच त्यावर अर्धा चमचा आता तेल जाणार आहे. आता या तेलने यांची जी कुकिंग प्रोसेस आहे ती थोडीशी फास्ट होईल आहे. तर हा मसाला आता मस्त 3 ते 4 मिनिट मी भाजून घेतल्यावर यात मी हे जे खसखस होती ते टाकून घेत आहे. खसखस मी सगळ्यात शेवटी यासाठी टाकत आहे कारण खसखसचा कुकिंग टाइम खूप कमी असतो आणि लवकरच ही लाल होऊन जाईल आहे. तर सगळ्यात शेवटी टाकायची आहे खसखस आणि फक्त अर्धा मिनिट आता यांना परत भाजायचं आहे. तर जोपर्यंत आपला तो मसाला थंड होत आहे तोपर्यंत हे जे मी अंडे बॉईल केले होते त्यांना असं मधून स्लिट करून घ्यायला आहे. आता या अंड्यांना फ्राय करायसाठी मी एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन घेत आहे. हे 2 चमचा तेल घेतलं आहे मी. यात मी थोडीशी हळद टाकणार आहे आणि बिलकुल 1 पूड लाल तिखट आणि आता यांना तेलात थोडंसं मिक्स करायचं आणि मसाले छान गरम झाले की मग यामध्ये हे जे आपण अंडे स्लिट केले होते यांना ठेवून द्यायचं आहे. फक्त अर्ध्या मिनिटातच या अंड्यांना आपल्याला टर्न करून घ्यायचं आहे. एक साईड गोल्डन ब्राऊन होऊन जाईल आहे. अंड्यांना खूप जास्त ओव्हरकुक नाही करायचं आहे कारण यांना परत आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा शिजवणार आहोत. आता सगळे अंडे जे आहेत माझे झालेले आहेत यांना मी प्लेटमध्ये काढून घ्यायला आहे. तर हा जो आपण मसाला ड्राय रोस्ट केला होता आता तो थंड झाला असेल. तुम्ही हे बघितलं असेल की मी हे इलायच्या आणि तेजपत्ता मसाल्यामध्ये ड्राय रोस्ट नाही केला कारण यांना आपण असंच टाकू. आता या पूर्ण मसाल्याला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेईल आहे. सुरुवातीला मसाल्यांना मिक्स करताना यात काहीच पाणी नाही जाणार, पण मग एकदा तुम्हाला जर वाटलं तर मग तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी टाकू शकता. हा आपल्या ग्रेव्हीसाठी एकदम प्रॉपर सावजी मसाला बनवून रेडी आहे. तर ग्रेव्ही बनवायसाठी सर्वात आधी मी कढईमध्ये तेल घेऊन घेत आहे. 4 ते 5 फुटले आपल्याला तेल घ्यावं लागेल. आता यामध्ये अर्धा चमचा जिरा जाणार आहे आणि अद्रक लसूणचं पेस्ट आणि हे टाकून एकदा यांना चांगल्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर अद्रक लसूणचा पेस्ट थोडासा लालसर झाला की मग यात आपण हा जो पेस्ट केला होता त्याला टाकून घ्यायचा आहे आणि आता परत 4 ते 5 मिनिट या पूर्ण पेस्टला असंच शिजू द्यायचं आहे. हे बघा 3 ते 4 मिनिट या पेस्टला भाजल्यावर तुम्ही बघाल की बाजूनी हे पेस्ट जे आहे ते तेल सोडेल. आता इथे आपल्याला हे मी 2 टमाटरची प्युरे करून घेतली होती हे टाकून घ्यायला आहे आणि प्युरे टाकल्यावर आपण यात काही ड्राय मसाले टाकणार आहोत. ज्यात सर्वात आधी जाणार आहे अर्धा चमचा मीठ, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट आणि बिलकुल चिमूटभर हळद. आता इतकं टाकून एकदा यांना चांगल्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा मिनिट या ड्राय मसाल्यांना चांगल्याने शिजू द्यायचं आहे. तर आता इथे यात जाणार आहे अर्धा चमचा धने पावडर आणि त्यानंतर पाऊण चमचा गरम मसाला. आता कुठलीही सावजी रेसिपी जी आहे ती काळा मसाला किंवा गरम मसाल्याशिवाय बिलकुल अर्धवट असते. तर हा सगळ्यात इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट आहे आणि हे टाकायचाच. आता आपल्याला जितकी पातळ ग्रेव्ही लागणार आहे त्याप्रमाणे आपण थोडं थोडं यात पाणी घालत जायचं आणि ग्रेव्हीला मिक्स करत जायचं आणि 2 ते 3 उकळी येतपर्यंत या ग्रेव्हीला आता आपल्याला शिजवायचं. एकदा आपल्या या ग्रेव्हीला छान उकळी आली की मग यात आपण हे जे एग्स फ्राय केले होते यांना सोडायचं आहे. तर आपल्याला हे एग्स 1.5 मिनिट शिजवायचे आहे. तर ही बघा ही जी आपली भाजी आहे ही बनून रेडी झाली आहे. आता आपण याच्या सर्विंगची तयारी करून घेऊया. तर ही माझी एकदम परफेक्ट सावजी अंडा करी बनून रेडी आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.